करणार आहे पुरी आणि भाजी। तर त्यासाठी मी ते गव्हाचं पीठ घेतलं आहे, चांगल्या गव्हाचं पीठ घेतलं आहे। मैदा वापरत नाही आहे, मैद्यामुळे आपल्या शरीरावरती विपरीत परिणाम होतात, म्हणून मी गव्हाच्याच पिठाची मी पुऱ्या करणार आहे। तर त्यासाठी मी इथे 4-5 वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे। याच्यामध्ये 1 चमचा मी साखर घालत आहे। साखर का घालायचं तर या साखरेमुळे आपल्या पुरीला कडकपणा येतो आणि खूप छान चवदार लागते। 1 चमचा मीठ घालत आहे। आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं, मीठ आणि साखर, आणि थंड पाण्याने आपलं चांगलं मळून घ्यायचं याला घट्टसर। थोडं थोडं पाणी घालून याला घट्ट मळून घेते मी आता। याच्यावरती 1 चमचा तेल घालून चांगलं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे। तेल घातल्यामुळे पुऱ्या व्यवस्थित लुसलुशीत होतात, म्हणून मी तेल घातलं आहे। आपलं पीठ मळून झालं आहे, तर याला 15-20 मिनिटं बाजूला ठेवून देऊ भिजण्यासाठी। आपले बटाटे उकडून साल काढून घेतले आहेत, तर आता याचे बारीक तुकडे करून घ्यायचे आहे। आता आपले बटाट्याचे तुकडे करून झाले आहेत। आता भाजीसाठी आपण हे मातीचं भांडं घेतलं आहे, तर याला तुम्ही गॅसवरती ठेवणार आहे, तर ते ठेवायच्या अगोदर याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, नाहीतर हे मातीचं भांडं फुटू शकतं। थोडंसं पाणी घालूनच ठेवायचं आणि ते पाणी आटू द्यायचं, मग भाजी करायला सुरुवात करायची। याच्यामध्ये आता 2 चमचे तेल घालत आहे मी। तेल गरम होऊ द्यायचं। अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घालत आहे, अर्धा चमचा लसूण पावडर घालत आहे मी। जिरे मोहरी व्यवस्थित तडतडू द्यायचं। 1 कांदा चिरलेला घालायचा आहे याच्यामध्ये। त्याला पण व्यवस्थित सुकू द्यायचं आहे। आता याच्यामध्ये 1 ते 2 चमचे मी लाल तिखट घालत आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता। थोडंसं बटाट्याच्या फोडीमध्ये पाणी घालून घ्यायचं आहे। कांदा व्यवस्थित सुकला आहे, तर आता हे बटाटे घालून घ्यायचं आतमध्ये। व्यवस्थित ह्याला हलवून घ्यायचं। चिंच मी भिजू घातली होती, तर याच्यातलं थोडंसं पाणी घालायचं आहे। आपल्या गरजेनुसार थोडंसं मध्यम किंवा घट्ट व्यवस्थित आपण करून घ्यायचं अंदाजाने। 1 वाटी शेंगाचं कूट करून घेतलं आहे, तर मी आता या भाजीमध्ये घालत आहे। आता व्यवस्थित याला चांगलं हलवून घ्यायचं। चवीनुसार थोडीशी साखर, चवीनुसार मीठ। आता व्यवस्थित याला 5 मिनिटं शिजवून घ्यायचं। याच्यावरून आता थोडंसं सांबार मसाला घालायचा आणि थोडंसं 1-2 मिनिट शिजवून घ्यायचं याला। ही भाजी आपली आता व्यवस्थित छान शिजली आहे, तर याच्यावरती कोथिंबीर घालून घेऊ आणि गॅस बंद करून याला बाजूला ठेवून देऊ। आता आपण कढई गॅसवरती ठेवून तेल गरम करायला ठेवूया। आता व्यवस्थित पीठ आपलं भिजलं आहे, तर आता याचे छोटे छोटे गोळे करून पुऱ्या लाटायचं। थोडंसं हाताला तेल लावून लागेल तसं गोळे करून घ्यायचं आपण। आता आपण याच्या पुऱ्या लाटून घेऊ व्यवस्थित, आपल्या आवडीनुसार आपण त्याची साईज करू शकता। तेल आपलं व्यवस्थित गरम झालेलं आहे। आता मध्यम गॅस करायचा आणि याच्यामध्ये 1-1 करून पुऱ्या असं तळून घ्यायचं। असं तळून वरती पुरी आली की याला पलटून घ्यायचं।
म्हणजे व्यवस्थित फुगते ती. तिथं आता आपल्या पुऱ्या तयार झाल्या आहेत, तर आता खाण्यासाठी सर्व करूया. मस्त अशी भाजी आपली आता खाण्यासाठी तयार आहे. अशा पद्धतीने तुम्ही पुरी आणि भाजी करून खा, खूप छान लागेल. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.